नमस्कार. काव्य शिगो मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 12 महिन्यात ज्याला पवित्र महिना मानतात हिंदू धर्मात, असा श्रावण महिना आजपासून सुरू झाला आहे. श्रावण महिन्याची महती मोठी आहे. एकतर पावसाला सुरुवात होऊन एक महिना झालेला असतो, 1.25 महिना, आणि सगळीकडे अशी हिरवळ असते. खूप निसर्ग हिरवागार झालेलं असतं, सगळं आजूबाजूला हिरवळ. दुसरी म्हणजे आपले बळीराजा शेतकरी नांगरणी पेरणी करून नुकते निवांत झालेले असतात. म्हणजे थोडंसं काम कमी असतं आणि श्रावणापासूनच आपले सण सगळे जवळजवळ सुरू होतात. शिवाय पूर्वीच्या काळी श्रावण सोमवार शनिवार हे जास्त लोक उपवास करायचे. आता श्रावण सोमवारचा उपवास असतोच, पण आम्ही लहान असताना तेव्हा कुमारिका श्रावण शुक्रवारसुद्धा उपवास करायचे. आता ते कोण करत नसावं असं वाटतं. आणि श्रावण सोमवारचं तर एवढं होतं की सरकारी कार्यालयातून श्रावण सोमवारी संध्याकाळी 7च्या पहिले जेवायचं म्हणून कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना दुपारी लवकर सुट्टीही मिळायची. तसंच गावी जी मंदिरं असतात त्या मंदिरांमध्ये हरिविजय, भगवद्गीता, पांडव प्रताप असे ग्रंथ वाचले जायचे. आता सध्या माणसाने वाचनच कमी केलं. जे वाचन होतं ते मोबाईलमध्ये. पुस्तकं लायब्ररी कितीतरी बंद पडत आहेत, आपण बघतोय वाचनालय. त्यामुळे काही ठिकाणी अजून सुरू आहे, पण त्याला श्रोतृवर्ग कमी असतो, श्रोते कमी असतात. पूर्वी जशी गावी जेव्हा एखादा ग्रंथ वाचन करायचे श्रावण महिन्यात, तेव्हा भक्तिभावाने माणसं ऐकायला जायची. त्यातले एक ग्रंथ वाचायचं, 1-2 वेळ वाचायचे, दुसरा अर्थ सांगायचा. असे श्रावण महिन्यात कितीतरी खूप म्हणजे इतर महिन्यांपेक्षा तो वेगळा वाटतो. लोक जे मांसाहारी असतात ते श्रावण महिन्यात मांसाहार थांबवतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे मद्यपी असतात, दारू पिणारी माणसं असतात, ज्यांना काही केल्या ते दारू थांबवत नाहीत. अशी कितीतरी माणसं मी बघितलीत की श्रावण महिन्यात ते 1 महिना दारू पित नाहीत. इतकी श्रावण महिन्याची महती आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की बायको मुलाने सांगून, आईवडिलांनी सांगूनसुद्धा जी माणसं दारू सोडत नाहीत, अर्थात ती कायम सोडतात असं नाही, पण श्रावण महिन्यात 1 महिना ते दारू पित नाहीत. हा मला विशेष वाटतं म्हणजे श्रावण महिन्याचं, की असा श्रावण महिना म्हणजे कवींना, लेखकांना, सगळ्यांनाच आवडणारा हा महिना आहे. म्हणजे कवी किंवा लेखक 12 महिने लिहितातच, पण श्रावण हा मोहणारा महिना आहे. म्हणजे सगळा निसर्ग खूप सुंदर असतो आणि खरंच छान वाटतं. तर त्या श्रावण मासावरची कविता आहे. पवित्र श्रावण मास. पवित्र श्रावण मास. वर्षा माझी येती मास 12. वर्षा माझी येती मास 12, परी श्रावण मास भाग्यवान खरा. वर्षा माझी येती मास 12, परी श्रावण मास भाग्यवान खरा. श्रावण माशी तृप्त धरा. श्रावण माशी तृप्त धरा, सुख आनंद वाटे चराचरा. बघा, माणसंच नाही तर पशु पक्षीसुद्धा उल्हासित असतात, आनंदात असतात. म्हणून श्रावण माशी तृप्त धरा, सुख आनंद वाटे चराचरा. घरा मंदिरा होत असे पोथी वाचन. काही जणांच्या घरातसुद्धा वाचतात, मंदिरात वाचतात, पण घरीसुद्धा वाचतात. घरा मंदिरा होत असे पोथी वाचन, कुणी हरिविजय कुणी नवनाथ रामायण. कुणी हरिविजय कुणी नवनाथ रामायण. ऐकण्या जमती जन ते करीती श्रवण. ऐकण्या जमती जन जे करीती श्रवण, व्रत उपवास करीती असंख्य जन. घरा मंदिरा होत असे पोथी वाचन, कुणी हरिविजय कुणी नवनाथ कुणी रामायण. ऐकण्या जमती जन जे करीती श्रवण, व्रत उपवास करती असंख्य जन. किती ते मांस न करती भक्षण. किती ते मांस न करती भक्षण,
मांसाहार सोडून शाकाहारी प्राधान्य, मांसाहार सोडून देती शाकाहारा प्राधान्य. अट्टल दारुडेही न करीती मदिरा प्राशन, अट्टल दारुडेही न करीती मदिरा प्राशन. नवल वाटे पाळती कडक श्रावण. खरंच नवल वाटे पाळती कडक श्रावण. आता सण नागपंचमी, नारळी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी सण हे एकापाठी एक येते श्रावण मासी. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी सण हे एकापाठी एक येते श्रावण मासी. ऊन पावसाचा लपंडाव चाले भुवरी खास, ऊन पावसाचा लपंडाव चाले भुवरी खास. असा केवळ एक पवित्र श्रावण मास, असा केवळ एक पवित्र श्रावण मास. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक, शेअर करा, कमेंट करा. आणि कोण राहिलं असेल चॅनल सबस्क्राईब करायचं किंवा कोण नवीन असेल या चॅनलला तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.